नमस्कार मंडळी, मी श्रुती शेवाळे. जय श्री राधे कृष्ण. तर आम्ही जंगलामध्ये आलो होतो फिरायला. तर प्रथम आम्ही पाहिलं एक रानमांजर जे खूप क्यूट होतं आणि ते आमच्याकडे बघत होतं आणि आमच्याकडे बघून ते परत आतमध्ये पळून गेलं. त्यानंतर मग आम्ही पाहिला मोर, ज्याला बघून मला श्रीकृष्णांची खूप आठवण येते, कारण श्रीकृष्ण मोरपंख डोक्यामध्ये धारण करत होते. तर असा हा जंगलामध्ये आम्हाला मोर पाहायला मिळाला, जो खूप सुंदर होता. मोर हा सुंदरच असतो, पण जंगलामध्ये बघून आणखीन छान वाटतं त्याला. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर मग आम्ही पाहिली रानकोंबडी, जी खूपच धाडशी होती. अजिबात जागेवरून हलली नाही. ती आम्हाला घाबरतच नव्हती, अशीच थांबून राहिली होती. अशी ही धाडशी रानकोंबडी पाहिली. त्यानंतर आम्ही खाली उतरून थोडे असे फोटो काढलेत. पावसाळ्याचा दिवस होता, त्यामुळं बऱ्यापैकी हिरवळ होती जंगलामध्ये आणि ढगाळ वातावरण होतं. खूप प्रसन्न आणि खूप फ्रेश वाटत होतं, खूप फ्रेश हवा होती. तर असं उतरून आम्ही फोटो काढले. त्यानंतर मग चला आता म्हटलं थोडं वॉकिंग करूयात जंगलामध्ये, शुद्ध हवा घेऊयात जंगलातली. तर असं मी जंगलामध्ये वॉकिंग करत होते. असा हा मध्ये कच्चा रस्ता आहे, दोन्ही बाजूला गर्द झाडी आहे, जंगल आहे आणि मी असंच जंगलाबद्दल काही बोलत होते आणि अचानक मला इथं आतमध्ये कसला तरी खसखस असा आवाज आला झाडांमध्ये. आणि मी बघण्याचा प्रयत्न केला की मला कसला आवाज आला, पण तो प्राणी काय मला दिसला नाही. पण कदाचित एखादा छोटासा ससा असेल कदाचित. तर इथं आतमध्ये मला आवाज आला होता. मी बघितलं काय दिसतंय काय, पण मला काहीच दिसलं नाही. एक 5 मिनिटं तरी मी बघत होते की मला काय दिसतंय काय, पण मला काहीच दिसत नव्हतं. आणि परत एकदा मला असा आवाज आला, पण काहीच दिसत नव्हतं. मग थोडी मी घाबरले आणि मी पळतच सुटले. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर मग मला अशी ही सापाची स्किन दिसली, जी बऱ्यापैकी मोठ्या सापाची स्किन होती. तर ही स्किन माझ्या मुलगीने अशी काठीने उचलली आणि उचलून तिनं असं ती दाखवत होती. याच्यावरून रस्त्यावर होती ही स्किन, गाड्या जाऊन बऱ्यापैकी ती खराब झाली होती, पण बऱ्यापैकी मोठ्या सापाची अशी स्किन होती.